बघा, आजच्या लेक्चरमध्ये आपण ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी मधला चॅप्टर 4 जो आहे, जो मॉर्गेज ऑफ इमोबल प्रॉपर्टी अँड चार्जेस या संदर्भामध्ये बोलतो. आणि ह्या चॅप्टर 4 मध्ये सेक्शन 58 ते 99 पर्यंतच्या तरतुदी म्हणजे मॉर्गेजच्या संदर्भात बोलतात. आणि मग 100 पासून तर 104 पर्यंतच्या तरतुदी ह्या चार्जच्या संदर्भात बोलतात. म्हणजे एकूण तुमचा मॉर्गेज आणि चार्ज चॅप्टर 4 च्या अंतर्गत सेक्शन 58 पासून तर 104 पर्यंत हे त्या ठिकाणी असलेले बघायला मिळतात. तर यातल्या फक्त महत्वपूर्ण बाबींची चर्चा आपण आजच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी करणार आहोत. बघा, हे मॉर्गेज सेक्शन 58 मध्ये तुम्हाला एक्सप्लेन करण्यात आलं. त्या संदर्भातल्या तरतुदी ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्टच्या सेक्शन 58 पासून तर 99 पर्यंत चॅप्टर 4 मध्ये मॉर्गेज याच्याशी डील करताना आपल्याला बघायला मिळतात. आणि हा मॉर्गेज जो आहे तर एक सिक्युरिटीच्या संदर्भातला महत्वपूर्ण भाग म्हणून त्याला विचारात घेतलं जातं. मग याचं नेचर काय आहे, मॉर्गेजचं नेचर काय आहे? तर मॉर्गेजमध्ये इंटरेस्ट जो आहे तो ट्रान्सफर होत असतो. तो एका विशिष्ट अचल मालमत्तेच्या संदर्भातला. सेलमध्ये आपण बघितलं, सेलमध्ये सुद्धा प्रॉपर्टी ट्रान्सफर केली जाते. पण प्रॉपर्टी जेव्हा ट्रान्सफर केली जाते तर त्याच्या बदल्यामध्ये कन्सिडरेशन मिळत असतं. In sale, that there is a transfer of property in exchange of money, or that is known as a consideration. But in case of mortgage, there is a transfer of interest in a specific immobile property in consideration of that secured money debt. So in mortgage, there is no absolute transfer. It is only partial transfer. The interest which has been transferred in mortgage, it is partial. It is not absolute. So mortgage is not a transfer of absolute interest in the property mortgage like sale or gift. In sale or gift, there is a absolute interest has been transferred by transferor to the transferee. But in case of mortgage and lease, there is only partial interest has been transferred by transferor to transferee is there. So accordingly, we have to take into consideration what type of nature which has been purchased by mortgage. So after taking into consideration the such type of background relating to mortgage, that one thing we have to take into account, that when there is any transaction and through that transaction where loan is secured against any movable property, then it is called as a pledge. एखादा व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला त्या ठिकाणी त्याच्याकडून कर्ज घेताना सिक्युरिटी म्हणून काहीतरी देत असतो. व समजा एका व्यक्तीने दुसऱ्याकडून कर्ज घेतलं आणि त्याला कर्जाचं परतफेड करण्याच्या अनुषंगाने काही हमी द्यायची असते. अशा वेळेला जर त्याने मुव्हेबल प्रॉपर्टी दिली तर त्या दोघांमध्ये झालेला जो काही व्यवहार आहे त्याला प्लेज असं म्हटलं जातं. हे तुम्ही कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून शिकलात. आणि ज्या वेळेला हे लोन इमोबल प्रॉपर्टीच्या अगेन्स्ट सेक्युअर्ड केलं जातं, म्हणजे जेव्हा क्रेडिटर जो आहे तो डेटरला त्या ठिकाणी लोन देत असतो आणि डेटर कडून पैसे वापस मिळण्याच्या संदर्भामध्ये काहीतरी हमी त्याला अपेक्षित असते. आणि मग ही हमी म्हणजे सिक्युरिटी जी आहे ती जर इमोबल प्रॉपर्टी असेल तर अशा व्यवहाराला मॉर्गेज असं म्हटलं जातं. म्हणजे व्यवहारामध्ये, दैनंदिन व्यवहारामध्ये लोन जे आहे तर ते घेताना ते कधी सेक्युअर्ड पण असू शकतं, कधी अनसेक्युअर्ड पण असू शकतं. मग ज्यावेळेला ते सेक्युअर्ड नसेल तर ज्या व्यक्तीने ते लोन दिलं म्हणजे क्रेडिटरने जे डेटरला लोन दिलेलं असतं तर ते वापस मिळण्याच्या संदर्भामध्ये अडचणी निर्माण होतात आणि ते रिकव्हर करणं त्याला पॉसिबल शक्यतो त्या ठिकाणी जे आहे ते होत नाही. बघ, आणि जे सेक्युअर्ड मनी असतं म्हणजे लोन त्याने दिलं एखाद्याला, पण ते त्याच्याकडून वापस येण्याच्या संदर्भामध्ये त्याला काहीतरी हमी हवी असते. आणि मग त्या हमीच्या अनुषंगाने त्याने काहीतरी सिक्युरिटी म्हणून स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवलेलं असतं, तर त्याला सेक्युअर्ड डेप्ट असं म्हणतात किंवा ते सेक्युअर्ड लोन वगैरे असं म्हणत असतात. तर तुमचं लोन मुव्हेबल प्रॉपर्टी आणि इमूव्हेबल प्रॉपर्टीच्या माध्यमातून जर सेक्युअर केलं गेलं असेल, ज्या वेळेला तुम्ही दिले गेलेले लोन हे मुव्हेबल प्रॉपर्टीच्या माध्यमातून जर सेक्युअर केलं गेलं असेल तर अशा व्यवहाराला प्लेज असं म्हणतात. आणि ज्या वेळेला तुम्ही दिलेले लोन हे इमूव्हेबल प्रॉपर्टीच्या माध्यमातून जर सेक्युअर केलं गेलं असेल तर त्याला मॉर्गेज असं म्हणतात. ही एक पार्श्वभूमी लक्षात घ्या. आणि मग यानंतर आपण
काय म्हटलंय सेक्शन 58A मध्ये मॉर्गेजच्या संदर्भामध्ये ते विचारात घेऊया. आता सेक्शन 58A जो आहे तर त्याने मॉर्गेजची व्याख्या डिफाईन केली आणि ते डिफाईन करत असताना त्या ठिकाणी मॉर्गेज, मॉर्गेजर, मॉर्गेजी, मॉर्गेज मनी आणि मॉर्गेज डीड कशाला म्हणायचं, साधारणतः ह्या 5 संकल्पना सेक्शन 58A मध्ये तुम्हाला दिलेल्या बघायला मिळतात. आता सेक्शन 58A मध्ये मॉर्गेज आणि मॉर्गेजमध्ये अंतर्भूत होणारे जे जे काही पार्ट्स आहेत तर त्यांच्या व्याख्या सेक्शन 58A मध्ये बघायला मिळतात. आणि सेक्शन मग 58B पासून पुढे तर ते साधारणतः जी पर्यंत 58B पासून 58G पर्यंत तुम्हाला मॉर्गेजचे प्रकार बघायला मिळतात. मग मॉर्गेजचे साधारणतः पुढे 5 प्रकार जे आहेत तर ते बघायला मिळतात. त्यांची चर्चा आपण पुढे करूया. सध्या आपल्याला या ठिकाणी जे लक्षात घ्यायचं आहे तर हे लक्षात घेत असताना व्हॉट इज मीन बाय मॉर्गेज and who will be called as a mortgager, who will be called as a mortgagee, what is mean by mortgage deed, and what is mean by mortgage money, and that we will take into consideration. Just see under under section 5180, under section 58 subclause A, it provides the definition: a mortgage is the transfer of an interest in specific immobile property for the purpose of securing the payment of money advanced or to be advanced by way of loan in existing or future debt or the performance of an engagement which may give rise to pecuniary liability. 58A मध्ये तुम्हाला या पद्धतीने मॉर्गेजची व्याख्या देण्यात आली आणि मग त्याच्यामध्ये जे म्हटलं गेलं की व्हॉट इज मीन बाय मॉर्गेज, आणि मग हे मॉर्गेज सांगत असताना या ठिकाणी जे म्हटलं, मॉर्गेज इज द ट्रान्सफर ऑफ अन इंटरेस्ट इन स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी. मॉर्गेज हा अशा पद्धतीचा व्यवहार आहे की अचल मालमत्तेमधला इंटरेस्ट जो आहे तो ट्रान्सफर केला जातो. कशासाठी? फॉर द पर्पज ऑफ सेक्युरिंग द पेमेंट ऑफ मनी ऍडव्हान्स्ड ऑर टू बी ऍडव्हान्स्ड बाय वे ऑफ लोन. आता हा प्रॉपर्टी मधला इंटरेस्ट हा दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर केला जातो, पण कशासाठी? तर त्या स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी मधला इंटरेस्ट जो आहे तो दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर करण्यापाठीमागचा उद्देश काय असतो? फॉर पेमेंट ऑफ मनी ऍडव्हान्स, त्याने जे काही रक्कम ही आगाऊ म्हणून घेतली गेलेली असेल, ऑर टू बी ऍडव्हान्स, किंवा जी आगाऊ म्हणून किंवा ऍडव्हान्स म्हणून जी दिली जाणार असेल बाय वे ऑफ लोन, कर्ज म्हणून जी काही रक्कम घेतली जाणार आहे तर तिला सिक्युरिटी म्हणून ही अचल मालमत्तेमधला इंटरेस्ट दुसऱ्या व्यक्तीला जो आहे तो ट्रान्सफर केला जातो. an existing or future debt or the performance of an engage which may give rise to pecuniary liability. मग हा अशा पद्धतीचा जो काही व्यवहार आहे या व्यवहाराच्या माध्यमातून अर्थविषयक जबाबदारी जी आहे ती निर्माण होते. म्हणजे या ठिकाणी काय लक्षात घ्यायचं आपल्याला, मॉर्गेज म्हणजे नेमकं काय? समजा ए नावाचा व्यक्ती आहे, त्याला पैशाची गरज आहे, मग त्याने बी नावाच्या व्यक्तीकडून त्या ठिकाणी समजा त्याने 5 लाख रुपये कर्ज घेतलं. मग ए ने बी नावाच्या व्यक्तीकडून 5 लाख रुपये कर्ज घेतलं, पण मग आता हा ए नावाचा व्यक्ती 5 लाख रुपयाचं घेतलेलं कर्ज बी ला वापस करेल याची काय गॅरंटी आहे? किंवा त्या बी ने ते 5 लाख रुपये याच्याकडून कसे वसूल करायचे जर याने वेळेत दिले नाही तर? फक्त त्याच्यावर शाब्दिक विश्वास ठेवायचा का? त्याने पैसे घेतले आणि मग हा वापस करेल याच्यावर विश्वास ठेवायचा का? तर त्याने जे काही 5 लाख रुपये दिलेले आहेत ते 5 लाख रुपये त्याला वापस मिळण्याच्या संदर्भामध्ये काहीतरी सिक्युरिटी, काहीतरी हमी असणं गरजेचं आहे. मग हा ए जेव्हा बी कडून 5 लाख रुपये घेतो त्यावेळेला स्वतःची जी काही अचल मालमत्ता आहे त्या अचल मालमत्ता त्या बी ला त्या ठिकाणी तो ट्रान्सफर करतो, आणि ते ट्रान्सफर करत असताना त्याला बी ला सांगतो की तुझ्याकडून घेतलेले 5 लाख रुपये हे मी ठराविक वेळेमध्ये तुला पूर्ण म्हणजे वापस करेल, आणि जर नाही केले तर मग तुला ही जे काही मी माझ्या अचल मालमत्तेमध्ये तो इंटरेस्ट देतोय तर तोपर्यंत तू ती प्रॉपर्टी एकतर ती वापरू शकतो, त्या प्रॉपर्टी पासून इन्कम मिळवू शकतो. मग त्या मिळालेल्या इन्कम मधून 5 लाख रुपये किंवा त्या 5 लाख रुपयावरचं व्याज त्याच्यातून तू मायनस कर, किंवा त्या ठराविक वेळेला जर मी तुला पैसे दिले नाही तर तुला ट्रान्सफर केलेली ही जी प्रॉपर्टी आहे तू ती विक्री करू शकतो. म्हणजे अशा टर्म्स अँड कंडिशन, त्या टर्म्स अँड कंडिशनच्याच माध्यमातून मॉर्गेजचे काय प्रकार असतील ते आपल्याला पुढे बघायचे आहे. मॉर्गेज म्हणजे हा अशा पद्धतीचा व्यवहार आहे जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीकडून पैसे कर्ज म्हणून घेतो आणि ते वापस करण्याच्या अनुषंगाने ज्याच्याकडून कर्ज घेतलेलं असतं त्या व्यक्तीला काहीतरी हमी असणं गरजेचं असतं की ते पैसे पुन्हा वापस केले जातील म्हणून. या व्यवहाराला या ठिकाणी मॉर्गेज असं म्हटलं जातं. हे सर्वसाधारणपणे लक्षात घ्या. मॉर्गेज हा अशा पद्धतीचा व्यवहार आहे, म्हणून म्हटलं गेलं ट्रान्सफर
मॉर्गेज इज द ट्रान्सफर ऑफ अन इंटरेस्ट. मॉर्गेज मध्ये काय ट्रान्सफर होतं? इंटरेस्ट. प्रॉपर्टी ऍब्सोल्यूट ट्रान्सफर होत नाही, फक्त इंटरेस्ट ट्रान्सफर होतो. मग ते पोजेशन असेल आणि त्या प्रॉपर्टी पासून मिळणारा जो काही इन्कम असेल, कारण ओनरशिपच्या माध्यमातून प्रॉपर्टीच्या संदर्भात अनेक राईट्स, कारण प्रॉपर्टी इट इज कॉल्ड ॲज अ बंडल ऑफ राईट्स. मग ह्या बंडल मधला काही राईट्स जे आहेत ते ट्रान्सफरीला ट्रान्सफर करत असतो. आणि म्हणून म्हटलं गेलं या ठिकाणी की स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी मधला इंटरेस्ट हा मॉर्गेजर जो आहे तो मॉर्गेजला ट्रान्सफर करतो. कशाच्या बदल्यात? लोनच्या बदल्यामध्ये. तर अशा पद्धतीचा जो काही व्यवहार आहे तर त्याला या ठिकाणी जे आहे ते मॉर्गेज म्हटलेलं बघायला मिळतं. आता अशा पद्धतीचं मॉर्गेज हे लक्षात घेतल्यानंतर यांच्यामध्ये जे काही रिलेशन निर्माण होणार आहेत त्या पार्टींना काय म्हटलं जाईल हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. द ट्रान्सफरर इज कॉल्ड ए मॉर्गेजर, द ट्रान्सफरी ए मॉर्गेजी. बघा आता या ठिकाणी जो व्यक्ती काय ट्रान्सफर करतोय आता तुम्ही ते समजून घेऊ शकता, पण हे लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला ते कायमस्वरूपी लक्षात राहीलच असं सांगता येत नाही. तुमची गल्लत होण्याचे चान्सेस त्या ठिकाणी बऱ्याच वेळेला असतात. मग द ट्रान्सफरर इज कॉल्ड अ मॉर्गेजर. मग काय ट्रान्सफर करणारा? अचल मालमत्ता ट्रान्सफर करणारा जो व्यक्ती आहे त्याला म्हटलं गेलं मॉर्गेजर. लक्षात घ्या, काय सांगतोय ते नीट लक्षात घ्या. जो अचल मालमत्ता ट्रान्सफर करतोय त्याला म्हटलं गेलं मॉर्गेजर. म्हणजे जो लोन घेतो, म्हणजे स्वतःची प्रॉपर्टी जो ट्रान्सफर करतो, प्रॉपर्टी मधला इंटरेस्ट ट्रान्सफर करतो आणि लोन घेतो, त्या व्यक्तीला म्हटलं गेलं मॉर्गेजर. द ट्रान्सफरी अ मॉर्गेजी. मग जो व्यक्ती लोन देतो आणि इमोबल प्रॉपर्टीमध्ये स्पेसिफिक इंटरेस्ट घेतो, शब्दांवरती लक्ष असू द्या. जो व्यक्ती लोन देतो आणि ट्रान्सफरच्या स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट घेतो अशा व्यक्तीला ट्रान्सफरी असं म्हटलं जातं. मग मॉर्गेजर कोण आणि मॉर्गेजी कोण? बऱ्याच वेळेला गल्लत होते, म्हणजे चुकीच्या जोड्या लावल्या जातात. मॉर्गेजर म्हणजे जो स्वतःची प्रॉपर्टी ट्रान्सफर करतो आणि लोन घेतो असा व्यक्ती म्हणजे मॉर्गेजर. जो व्यक्ती लोन देतो आणि त्याला जी प्रॉपर्टी ट्रान्सफर केली आहे त्या प्रॉपर्टीमध्ये जो ज्याचा इंटरेस्ट निर्माण होतो त्याला मॉर्गेज असं म्हटलं जातं. पुढे चालून आणखी म्हटलं, द प्रिन्सिपॉल मनी अँड इंटरेस्ट ऑफ विच पेमेंट इज सेक्युअर्ड फॉर द टाइम बिंग आर कॉल्ड द मॉर्गेज मनी. मग प्रिन्सिपॉल मनी आणि इंटरेस्ट जो आहे की ज्याच्या पेमेंटसाठी त्या ठिकाणी ती प्रॉपर्टी ही सिक्युरिटी म्हणून दिली गेली, असा जो काही मनी आहे म्हणजे मुद्दल आणि व्याज त्या पैशाला, तर त्याला मॉर्गेज मनी म्हटलं जाईल. जो पैसा लोन म्हणून घेतला जातोय ना आणि त्या पैशावरती जे काही व्याज निर्माण होणार आहे, म्हणून जे लोन घेतलेलं पैसा म्हणजे त्याला आपण प्रिन्सिपॉल मनी म्हणू, आणि त्याच्यावरचं इंटरेस्ट, तर तो प्रिन्सिपल अमाऊंट आणि इंटरेस्ट हे दोन्ही मिळून जे तयार होतं त्याला म्हटलं गेलं मॉर्गेज मनी. अँड द इन्स्ट्रुमेंट इफ एनी बाय विच द ट्रान्सफर इज इफेक्टेड इज कॉल्ड ए मॉर्गेज डीड. आणि हा सगळा व्यवहार ज्या डॉक्युमेंटच्या माध्यमातून अस्तित्वात येतो त्याला म्हटलं जातं मॉर्गेज डीड. काय लक्षात घेतलं या ठिकाणी? तर तुम्हाला साधारणतः या ठिकाणी 5 गोष्टी आपण सेक्शन 58A च्या माध्यमातून लक्षात घेतल्या. मॉर्गेज कशाला म्हणायचं, मॉर्गेजर कोणाला म्हणायचं, मॉर्गेजी कोणाला म्हणायचं, मॉर्गेज मनी काय आहे आणि मॉर्गेज डीड कशाला म्हणायचं, हे सेक्शन 58A च्या माध्यमातून या ठिकाणी आपण विचारात घेतलं. मग आता याचे काय इन्ग्रेडियंट बघायला मिळतात? तर इन्ग्रेडियंट बघा, पहिला मॉर्गेज इज अ स्पेसिफिक ट्रान्सफर. ही मॉर्गेज काय आहे? एक स्पेसिफिक स्वरूपाची, स्पेसिफिक म्हणजे निश्चित स्वरूपाची. मग ट्रान्सफरची जी काही अचल मालमत्ता आहे त्या अचल मालमत्तेमधला इंटरेस्ट जो आहे तो ट्रान्सफरीला ट्रान्सफर करतो. मग हा ट्रान्सफरी कोण? ट्रान्सफरी म्हणजे मॉर्गेजी. ट्रान्सफरर कोण? तो म्हणजे मॉर्गेजर. हा, मग आता या ठिकाणी जे म्हटलं की पहिला मुद्दा काय बघायला भेटतो आपल्याला, तो मॉर्गेज इज अ स्पेसिफिक ट्रान्सफर. ही मॉर्गेज जी आहे ती स्पेसिफिक स्वरूपाची ट्रान्सफर असलेली दिसून येते. सेकंड, इट इज अ ट्रान्सफर ऑफ अन इंटरेस्ट. कारण ह्या ट्रान्सफरमध्ये काय ट्रान्सफर केलं जातं, तर इंटरेस्ट ट्रान्सफर केला जातो. ज्या व्यक्तीला लोन घ्यायचंय, ज्याला कर्ज घ्यायचंय, तो स्वतःची अचल मालमत्ता सिक्युरिटी म्हणून दुसऱ्या व्यक्तीला ट्रान्सफर करतो. आणि म्हणून दुसरा जो मुद्दा म्हटला ना की इट इज अ ट्रान्सफर ऑफ अन इंटरेस्ट, तर याच्यामध्ये त्या अचल मालमत्तेमधला इंटरेस्ट ट्रान्सफर केला जातो. नंबर 3, सच अ ट्रान्सफर ऑफ इंटरेस्ट इज इन स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी. हा इंटरेस्ट कशामध्ये असतो? तर त्या स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी म्हटलं. स्पेसिफिक, स्पेसिफिक म्हणजे
मग आता समजा ए ला लोन घ्यायचं आहे आणि तो समजा तिसऱ्याच व्यक्तीची एखादी प्रॉपर्टी वगैरे दाखवत असेल तर ती चालणार नाही. मग स्पेसिफिक म्हणल्यानंतर ए ला जर लोन घ्यायचं असेल तर त्याची ती निश्चित स्वरूपाची प्रॉपर्टी असणं गरजेचं आहे. नाही तर मग ए ला कदाचित 10 प्रॉपर्टी असतील, पण 10 पैकी कोणती प्रॉपर्टी तो सिक्युरिटी म्हणून देतोय? 2 नंबरची देतोय, 7 नंबरची देतोय की 10 नंबरची देतोय? फक्त तो जर मग म्हटला की माझी प्रॉपर्टी जी आहे तर मी तुला सिक्युरिटी म्हणून देतो, तर ते अशा पद्धतीने चालणार नाही. तर त्या 10 पैकी कोणती प्रॉपर्टी तो देतोय ते स्पेसिफिक असणं गरजेचं आहे. आणि म्हणून सच अ ट्रान्सफर ऑफ इंटरेस्ट इन अ स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी असणं गरजेचं आहे. नंबर 4, सच अ ट्रान्सफर इज फॉर द पर्पज ऑफ सेक्युरिंग. आता ही ट्रान्सफर कशासाठी असली पाहिजे? तर त्या संदर्भात तुम्हाला खाली 4 ते 5 मुद्दे दिले आणि मग त्या 4-5 मुद्द्यांच्या आधारे म्हटलं गेलं. पहिला मुद्दा, पेमेंट ऑफ मनी ऍडव्हान्स. कशासाठी ही ट्रान्सफर कशासाठी केली? तर पेमेंट ऑफ मनी ऍडव्हान्स. जी काही रक्कम आगाऊ म्हणून दिली गेलेली असेल तर तिला सिक्युरिटी म्हणून ही ट्रान्सफर जी आहे ती केली जाईल. नंबर 2, टू बी ऍडव्हान्स बाय वे ऑफ लोन. टू बी ऍडव्हान्स म्हणजे भविष्यामध्ये ऍडव्हान्स लोन म्हणून जे भविष्यामध्ये जे दिलं जाईल त्यासाठी ही ट्रान्सफर केली जाईल. किंवा नंबर 3, अन एक्झिस्टिंग ऑर फ्युचर डेप्ट. म्हणजे आज अस्तित्वात असलेलं किंवा भविष्यामध्ये निर्माण होणारं जे काही डेप्ट आहे, जे कर्ज आहे, त्यासाठी ही प्रॉपर्टी ट्रान्सफर केली जाऊ शकते. नंबर 4, परफॉर्मन्स ऑफ एंगेजमेंट विच मे गिव्ह राईज टू पेक्युनरी लायबिलिटी. किंवा ज्याच्या माध्यमातून आर्थिक जबाबदारी निर्माण होणार आहे, पेक्युनरी पैशाविषयक आर्थिक जबाबदारी निर्माण होणार आहे, त्या गोष्टीसाठी हा इमोबल प्रॉपर्टी मधला इंटरेस्ट ट्रान्सफर केला जाईल. आणि नंबर 5, द ट्रान्सफरर इज कॉल्ड ॲज अ मॉर्गेजर. जो ट्रान्सफर करतो तर त्या ट्रान्सफररला या ठिकाणी मॉर्गेजर म्हणून जे आहे ओळखलं जाईल. आपण इन्ग्रेडियंट्स लक्षात घेतोय त्याचे. नंबर 6 मध्ये म्हटलं गेलं, द ट्रान्सफर इज कॉल्ड द मॉर्गेजी. हे जे मी वारंवार ज्याच्यावरती बोलतोय हे जे आहे ते नीट लक्षात घेत चला. मॉर्गेजर कोणाला म्हणायचं, मॉर्गेजी कोणाला म्हणायचं? कारण कधी कधी मॉर्गेजर जो असायला पाहिजे तर मॉर्गेजीला मॉर्गेजर म्हटलं जातं आणि मॉर्गेजरला मॉर्गेजी म्हटलं जातं. तर मॉर्गेजर म्हणजे जो स्वतःची प्रॉपर्टी ट्रान्सफर करतो कशाच्या बदल्यात? लोनच्या बदल्यात, तो मॉर्गेजर. आणि जो पैसे देतो तो मॉर्गेजी. नंबर 7 मध्ये म्हटलं गेलं, द मनी अँड इंटरेस्ट देअर ऑन इज कॉल्ड ॲज द मॉर्गेज मनी. जे काही लोन अमाऊंट त्या ठिकाणी ही विचारात घेतली गेलेली आहे किंवा त्या लोन अमाऊंटवरचा असणारा इंटरेस्ट, या दोन्हींना मॉर्गेज मनी म्हणून विचारात घेतलं जाईल. आणि नंबर 8, द डीड ऑर डॉक्युमेंट इज कॉल्ड ॲज द मॉर्गेज डीड. ज्या कागदपत्रांच्या माध्यमातून हा व्यवहार ट्रान्सफरर आणि ट्रान्सफरमध्ये अस्तित्वात येतो तर त्याला मॉर्गेज डीड म्हणून विचारात घेतलं जाईल. आता मॉर्गेजच्या पाठीमागचा उद्देश काय? तो उद्देश सांगताना या ठिकाणी म्हटलं, द पर्पज ऑफ मॉर्गेज ट्रान्झॅक्शन इज ऑलवेज टू क्रिएट सिक्युरिटी फॉर. हा गहाण ठेवणं ज्याला आपण म्हणतो, तर गहाण व्यवहाराचा उद्देश हा काय असतो? तर त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं, टू सिक्युरिटी फॉर. कशासाठी हमी द्यायची आहे, सिक्युरिटी कशासाठी द्यायची आहे? तर ते खाली सांगितलेल्या 3 गोष्टींसाठी द्यायची आहे. नंबर 1, रिपेमेंट ऑफ मनी ऍडव्हान्स ऑर टू बी ऍडव्हान्स्ड बाय वे ऑफ लोन. कर्जाच्या माध्यमातून जी काही रक्कम दिली गेलेली असेल किंवा कर्जाच्या माध्यमातून जी काही रक्कम दिली जाणार असेल तिचं रिपेमेंट व्हावं, तो कर्जच्या माध्यमातून दिली गेलेली जी काही रक्कम आहे ती वापस मिळावी, यासाठी सिक्युरिटी असणं गरजेचं आहे. आणि हाच तुमच्या मॉर्गेजचा उद्देश आहे. म्हणजे हा पहिला उद्देश लक्षात घ्या. नंबर 2, पेमेंट ऑफ एक्झिस्टिंग ऑर फ्युचर डेप्ट. म्हणजे आज अस्तित्वात असलेलं, प्रेझेंटमध्ये अस्तित्वात असलेलं किंवा भविष्यामध्ये दिलं जाणारं जे काही कर्ज आहे त्याची परतफेड, त्यासाठी दिली गेलेली हमी म्हणजे तुमचा मॉर्गेजचा व्यवहार होय. आणि नंबर 3, परफॉर्मन्स ऑफ अन एंगेजमेंट गिव्हिंग राईज टू पेक्युनरी लायबिलिटी. मग अशा पद्धतीचा आर्थिक व्यवहार की ज्याच्या माध्यमातून आर्थिक जबाबदारी एका व्यक्तीवरती निर्माण होते आणि ती जबाबदारी निर्माण करणं, हाच ह्या मॉर्गेज ट्रान्झॅक्शनचा तो उद्देश जो आहे तो सांगता येईल. म्हणजे हे 3 उद्देश मॉर्गेजच्या पाठीमागे असलेले तुम्हाला बघायला मिळतात. त्या संदर्भात बोलताना की पुढे म्हटलं, इन केस ऑफ मॉर्गेज ट्रान्झॅक्शन देर इज नो outright transaction, outright transfer of property. There is a transfer of interest in immobile property. आता या व्यवहाराच्या अनुषंगाने जे म्हटलं गेलं की मॉर्गेजच्या ट्रान्झॅक्शन मध्ये जे आहे तर ट्रान्सफर जी आहे ती ऍब्सोल्यूट स्वरूपाची नसते. मग मॉर्गेज मध्ये नेमकं काय होतं? तर मॉर्गेज मध्ये फक्त इंटरेस्ट इमोबल प्रॉपर्टी मधला ट्रान्सफर केला जातो.
ऍब्सोल्यूट इंटरेस्ट फक्त सेलमध्ये, एक्सचेंजमध्ये आणि गिफ्टमध्ये ट्रान्सफर होत असतो. मॉर्गेजमध्ये फक्त पार्शियल इंटरेस्ट जो आहे तो ट्रान्सफर होतो आणि तोही इंटरेस्ट फॉर सिक्युरिटी फॉर मनी डेप्ट या अनुषंगाने जो आहे तो केला जातो. आता एवढी बाब सेक्शन 58A च्या माध्यमातून लक्षात घेतल्यानंतर आपल्याला मॉर्गेजचे प्रकार आता बघायचे आहेत. हे तुम्हाला सेक्शन 58B पासून पुढे 58G पर्यंत देण्यात आलेत. मग हे किती प्रकार पडतात मॉर्गेजचे? तर सर्वसाधारणपणे 6 प्रकार मॉर्गेजचे तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. 58B मध्ये सांगितलं सिंपल मॉर्गेज, 58C मध्ये सांगितलं मॉर्गेज बाय कंडिशनल सेल, 58D मध्ये सांगितलं इश्यू फॅक्चुअरी मॉर्गेज, 58E मध्ये सांगितलं इंग्लिश मॉर्गेज, 58F मध्ये सांगितलं मॉर्गेज बाय डिपॉझिट ऑफ टायटल डीड्स आणि 58G मध्ये सांगितलं ॲनोमॉलस मॉर्गेज. म्हणजे असे मॉर्गेजचे 6 प्रकार जे आहे ते तुम्हाला विचारात घ्यायचे आहेत. सेक्शन 58 मध्येच 58A मध्ये तुम्हाला 5 गोष्टींच्या व्याख्या दिलेल्या बघायला मिळाल्या. मॉर्गेजर, मॉर्गेज, मॉर्गेजर, मॉर्गेजी, मॉर्गेज मनी आणि मॉर्गेज डीड या 5 गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला सेक्शन 58A मध्ये आपण विचारात घेतल्या. आता 58B पासून तर G पर्यंत मॉर्गेजचे 6 प्रकार पडतात. ते कोणकोणते आणि कसे यांची चर्चा आपल्याला आता यापुढे करायची आहे. पहिला प्रकार बघा सिंपल मॉर्गेज, म्हणजे साधं गहाण किंवा साध्या स्वरूपाचा गहाण व्यवहार तो कशा पद्धतीचा आहे. आता हे सांगताना सेक्शन 58A मध्ये जे सांगितलं गेलं की सिंपल मॉर्गेज. मग आता सिंपल मॉर्गेजच्या संदर्भात बोलताना म्हटलं where without delivering possession of the mortgage property, the mortgagor binds himself personally to pay the mortgage money and agrees expressly or impliedly that in the event of his failing to pay according to his contract, the mortgagee shall have a right to cause the mortgage property to be sold and the proceeds of sale to be applied so far as may be necessary in payment of the mortgage money. The transaction is called a simple mortgage and the mortgagee a simple mortgagee. आता तुम्हाला सेक्शन 58B मध्ये सिंपल मॉर्गेज कशाला म्हणायचं या संदर्भामध्ये सांगितलं गेलं. आता सिंपल मॉर्गेज सांगत असताना या ठिकाणी काय म्हटलं तर हे विचारात घेत असताना आपण या व्यवहाराच्या माध्यमातून म्हटलं गेलं की विदाउट डिलिव्हरिंग ऑफ पोजेशन ऑफ द मॉर्गेज प्रॉपर्टी. सिंपल मॉर्गेज मध्ये प्रॉपर्टीचं पोजेशन मॉर्गेजर मॉर्गेजीला देत नाही. मग काय करतो? द मॉर्गेजर बाइंड हिमसेल्फ पर्सनली टू पे द मॉर्गेज मनी and agrees expressly or impliedly that in the event of his failing to pay according to his contract, the mortgagee shall have a right to cause the mortgage property to be sold and the proceeds of sale to be applied. म्हणजे सिंपल मॉर्गेज मध्ये मॉर्गेजर मॉर्गेजीकडून पैसे लोन जे आहे ते घेत असतो आणि त्याने ते लोन घेतल्यानंतर तो स्वतः त्या ठिकाणी स्वतःला बाइंड करून घेतो. काय बाइंड करतो? म्हणजे समजा ए नावाच्या व्यक्तीने बी नावाच्या व्यक्तीकडून त्या ठिकाणी कर्ज घेतलं आणि ते कर्ज घेत असताना तो बीला त्याच्या प्रॉपर्टीमध्ये इंटरेस्ट जो आहे तो ट्रान्सफर करत नाही. फक्त त्याला हमी काय देतो? तू मला कर्ज दे आणि मी तुला ठराविक तारखेला जे आहे ते तुझ्याकडून घेतलेले कर्ज हे वापस करेल. जर मी तुझं कर्ज वापस केलं नाही तर तू माझी जी काही मालमत्ता आहे ती विकू शकतो आणि तुझा जो काही खर्च आहे तो घेऊ शकतो. मग ह्या सिंपल मॉर्गेजमध्ये जे आहे तर पोजेशन डिलिव्हर केलं जात नाही. फक्त जो मॉर्गेजर आहे तो स्वतःला त्या ठिकाणी बांधून घेतो की मी या ठराविक वेळेला तुझे पैसे जे आहेत ते वापस करील आणि जर ते ठराविक वेळेला पैसे देण्यामध्ये मी जर अपयशी झालो तर अशा वेळेला माझी प्रॉपर्टी जी आहे तर तू ती विकू शकतो आणि तुझे पैसे जे आहेत ते घेऊ शकतो. मग आता समजा ह्या ए ने बी कडून कर्ज घेतलं, त्याला सांगितलं की 1 वर्षाच्या आत मी तुला पैसे देईल आणि जर नाही दिले तर तू माझी प्रॉपर्टी विक. समजा आता ह्या ए ने पैसे घेतले, 1 वर्ष उलटून गेलं पण बीचे पैसे काही दिले नाही आणि बीला प्रॉपर्टीमध्ये पोजेशन पण दिलेलं नव्हतं. सिंपल मॉर्गेज आहे. मग ह्या बी कडे आता या ठिकाणी रेमेडी काय? बी कोर्टाला अप्लाय करू शकतो आणि कोर्टाला अप्लाय केल्यानंतर बी जो आहे तर ते कोर्टाच्या निदर्शनास आणून देईन की आमच्या दोघांमध्ये अशा पद्धतीचा व्यवहार झालेला आहे आणि हा व्यवहार झालेला असताना त्याने मला वर्षभरात पैसे वापस करण्याच्या संदर्भात हमी दिली होती पण त्याने वर्ष उलटून गेलं पण पैसे काही दिलेले नाहीत आणि मग तो न्यायालयामार्फत त्याची जी काही प्रॉपर्टी आहे ती विक्री करेल आणि ती प्रॉपर्टी विक्री झाल्यानंतर त्याची जी काही लोन अमाऊंट आहे आणि त्याला आलेला जो काही खर्च किंवा त्याचा जो इंटरेस्ट असेल तर तेवढी रक्कम त्या विकलेल्या पैशातून काढून घेईल आणि उरलेली रक्कम जी आहे ती
मॉर्गेजरला वापस करेल, अशा पद्धतीच्या व्यवहाराला म्हटलं गेलं या ठिकाणी सिंपल मॉर्गेज. आता सिंपल मॉर्गेजचे तुम्हाला इन्ग्रेडियंट्स काय बघायला मिळाले? बघा, पहिला इन्ग्रेडियंट्स, पजेशन इज नॉट डिलिव्हर्ड बाय द मॉर्गेजर टू द मॉर्गेजी. सिंपल मॉर्गेजमध्ये पजेशन डिलिव्हर केलं जात नाही. 58A मध्ये मॉर्गेजच्या संदर्भात आपण चर्चा करत असताना हे बघितलं होतं की देर इज अ डिलिव्हरी ऑफ पजेशन इन स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी. स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टीमध्ये पजेशन डिलिव्हर केलं जातं मॉर्गेजमध्ये, पण सिंपल मॉर्गेजमध्ये ते केलं जात नाही. मग फक्त मॉर्गेजर या ठिकाणी काय घेतो? हमी घेतो. म्हणून पहिला इन्ग्रेडियंट आपण बघितला, पजेशन इज नॉट डिलिव्हर्ड बाय द मॉर्गेजर टू द मॉर्गेजी. नंबर 2, द मॉर्गेजर बाइंड्स हिमसेल्फ पर्सनली. मॉर्गेजर या ठिकाणी स्वतःला काय करत असतो? बांधून घेत असतो की मी पैसे जे आहेत ते परत करेल म्हणून. नंबर 3, द मॉर्गेजर अंडरटेक्स टू पे मॉर्गेज मनी. द मॉर्गेज द मॉर्गेज the mortgager agrees that on his failure to pay the mortgage money, the mortgagee shall have the right to cause the mortgage property to be sold. आता तिसरा इन्ग्रेडियंट काय सांगितला? हा मॉर्गेजर त्या ठिकाणी हमी घेत असतो, जर त्या ठराविक वेळेमध्ये घेतलेली रक्कम जर मॉर्गेजरने मॉर्गेजीला दिली नाही, तर मॉर्गेजरला अधिकार असेल, मॉर्गेजीला अधिकार असेल की मॉर्गेजरची प्रॉपर्टी विकावी आणि त्याचा पैसा जो आहे तो नाही त्याच्यातून तो प्राप्त करून घ्यावा. अशा पद्धतीचे सिंपल मॉर्गेज मधले तुम्हाला हे 3 इन्ग्रेडियंट बघायला मिळाले. आणि मग ह्या सिंपल मॉर्गेजचे 3 फीचर्स काय आहेत? तर ते 3 फीचर्स तुम्हाला पुढील पद्धतीने बघायला मिळतात. पहिलं, पजेशन इज नॉट डिलिव्हर्ड. सिंपल मॉर्गेजमध्ये पजेशन दिलं जात नाही. नंबर 2, मॉर्गेजर जो आहे तो पर्सनली लायबल असतो. आणि नंबर 3, मॉर्गेजी हॅज अ रेमेडी ऑफ फोरक्लोजर. म्हणजे फोरक्लोजर म्हणजे ते संपुष्टात आणणं किंवा त्याचा हक्क जो आहे तो नष्ट करणं. म्हणजे सिंपल मॉर्गेजचे हे 3 पद्धतीचे तुम्हाला फीचर्स जे आहेत ते बघायला मिळतात. मग आता सिंपल मॉर्गेज रजिस्टर्ड करणं गरजेचं आहे का? तर सिंपल मॉर्गेज कॅन बी मेड ओनली थ्रू ए रजिस्टर्ड डॉक्युमेंट. मग आता ह्या मॉर्गेज डेटची रक्कम ही 100 रुपये असली काय किंवा 100 रुपयाच्या खाली जरी असली काय, तर ते जे आहे तर त्याचं मॉर्गेज जे आहे ओनली थ्रू रजिस्टर्ड डॉक्युमेंट. म्हणजे सिंपल मॉर्गेज हा मॉर्गेजर आणि मॉर्गेजमध्ये झालेला व्यवहार रजिस्टर्ड करणं गरजेचं आहे. रजिस्टर्ड करणं म्हणजे काय? दुय्यम निबंधकाच्या ऑफिसमध्ये त्याची नोंदणी करणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आणि या पद्धतीने हा सिंपल मॉर्गेज जो आहे तो असतो, हे समजून घ्यायचं आहे. आता यानंतर आपण दुसऱ्या प्रकाराकडे जाऊया. मॉर्गेजचा दुसरा प्रकार, मॉर्गेज बाय कंडिशनल सेल. मॉर्गेज आहे, पण मॉर्गेज कशा पद्धतीचा? कंडिशनल सेल. मग तो सेक्शन 58C मध्ये सांगितला. मग मॉर्गेज बाय कंडिशनल सेल सांगत असताना म्हटलं, व्हेअर द मॉर्गेजर ऑस्टेन्सिबली सेल्स द मॉर्गेज प्रॉपर्टी. म्हणजे ह्या प्रकारामध्ये मॉर्गेजर जो असतो ऑस्टेन्सिबली सेल्स द मॉर्गेज प्रॉपर्टी. हा मॉर्गेजर त्याची प्रॉपर्टी ऑस्टेन्सिबली म्हणजे वर दिसतं की तो त्याची प्रॉपर्टी काय करतोय? सेल करतोय. म्हणूनच या प्रकाराला म्हटलं गेलं मॉर्गेज बाय कंडिशनल सेल. आता कंडिशनल सेल कशा पद्धतीचा आहे? आणि हा शब्द वापरला या ठिकाणी, ऑस्टेन्सिबली सेल्स. ऑस्टेन्सिबली म्हणजे दिखाऊ स्वरूपाचा, जो प्रत्यक्षामध्ये नाहीये, इन रियालिटी तो नाहीये, पण वरवर दिसतोय की त्या पद्धतीने ती सेल झाली म्हणून. बघा, मॉर्गेज प्रॉपर्टी on condition that on default of payment of the mortgage money on a certain date, the sale shall become absolute, or on condition that on such payment being made, the sale shall be came void, or on condition that on such payment being made, the buyer shall transfer the property to the seller. The transaction is called mortgage by conditional sale, and the mortgagee a mortgagee by conditional sale. आता अशा पद्धतीची व्याख्या तुम्हाला मॉर्गेज बाय कंडिशनल सेलच्या माध्यमातून सांगण्यात आली. मग कशाला म्हणायचं मॉर्गेज बाय कंडिशनल सेल? तर मॉर्गेज सेलमध्ये व्हेअर द मॉर्गेजर ऑस्टेन्सिबली सेल्स द मॉर्गेज प्रॉपर्टी. म्हणजे मॉर्गेजर त्याची प्रॉपर्टी जी मॉर्गेजीला देत असतो, तर त्या ठिकाणी तो अशा पद्धतीने दाखवत असतो की ही प्रॉपर्टी काय केली आहे? ऑस्टेन्सिबली सेल, म्हणजे उघड पद्धतीने ती सेल केली आहे, वरवर दिसतंय सेल केली सारखी. कोणत्या कंडिशन वरती? ते कंडिशन सांगताना या ठिकाणी म्हटलं गेलं, ऑन डिफॉल्ट ऑफ पेमेंट बाय द ऑफ द मॉर्गेज मनी ऑन ए सर्टन डेट, द सेल शाल बिकम ऍब्सोल्यूट. म्हणजे आता कंडिशनल सेलमध्ये काय? समजा ए नावाचा व्यक्ती आहे, त्याने बी नावाच्या व्यक्तीकडून कर्ज घेतलं आणि कर्ज घेताना तो त्याला त्या ठिकाणी म्हणाला की मी तुला कर्ज ह्या तारखेला काय करील? वापस करील. कोणत्या तारखेला? ठराविक एका तारखेला हे जे काही कर्ज आहे मी तुला वापस करील.
आणि जर तुला ते कर्ज मी वापस केलं नाही तर ही प्रॉपर्टी मी तुला सेल केली. ऍब्सोल्यूट सेल म्हटलंय बरं का. त्या ठराविक तारखेपर्यंत जर मी तुझा कर्ज वापस केलं नाही तर ही प्रॉपर्टी मी तुला सेल केली असा अर्थ होईल. ही कंडिशन आहे त्या ठिकाणी. पुन्हा म्हटलं गेलं ऑर, म्हणजे पहिली कंडिशन कोणती सांगितली, जर ठराविक तारखेला मी तुला पैसे वापस नाही केले तर ही प्रॉपर्टी मी तुला विकली असा त्याचा अर्थ होईल. ही एक टर्म आहे. ऑर ऑन कंडिशन दॅट ऑन सच पेमेंट बिंग मेड द सेल शाल बी बिकम व्हाईड. जर समजा ते पैसे त्याने वापस केले तर हा जो काही सेल म्हणजे कंडिशनल सेल आहे ना, जर केले तर सेल होणार नाही, जर नाही केले तर सेल होईल. म्हणून म्हटलं गेलं कंडिशनल. तो कशावर तरी डिपेंड आहे तर त्या कंडिशनवर डिपेंड आहे. म्हणजे पैसे जर वापस केले तर तो सेल होणार नाही, पैसे जर वापस नाही केले तर तो सेल होईल. म्हणून या ठिकाणी म्हणजे त्या ठराविक तारखेला तो म्हणतो या ठराविक तारखेला मी जर पैसे वापस केले नाही तर तुला तो ऍब्सोल्यूट ट्रान्सफर होईल, म्हणजे ऍब्सोल्यूट इंटरेस्ट निर्माण होईल. तर ती सेल झाला. किंवा त्याने दुसरी अट टाकली, जर मी तुला पैसे वापस केले तर हा जो काही कंडिशनल सेल जी होती ती व्हाईट ठरेल, म्हणजे ती संपुष्टात येईल. ऑर ऑन कंडिशन दॅट ऑन सच पेमेंट बिंग मेड द बायर शाल ट्रान्सफर द प्रॉपर्टी टू द सेलर. तिसरी कंडिशन, जर समजा या मॉर्गेजरने मॉर्गेजीला ती ठराविक रक्कम जर दिली तर मॉर्गेजीने ती प्रॉपर्टी मॉर्गेजरला काय करायची आहे, वापस करायची आहे. अशा पद्धतीच्या 3 कंडिशन त्या ठिकाणी बघायला मिळतात. मग असं जे ट्रान्झॅक्शन आहे त्या ट्रान्झॅक्शनला म्हटलं गेलं द ट्रान्झॅक्शन इज कॉल्ड मॉर्गेज बाय कंडिशनल सेल अँड द मॉर्गेजी ए मॉर्गेजी बाय कंडिशनल सेल. म्हणजे कंडिशन जे आहे सेलच्या संदर्भामध्ये कंडिशन आहे. काय कंडिशन आपण लक्षात घेतोय, उदाहरण म्हणून बघितलं आपण, ए नावाचा व्यक्ती बी नावाच्या व्यक्तीकडून कर्ज घेतोय आणि ते कर्ज घेत असताना तो त्याला हमी देतोय की मी ही प्रॉपर्टी जी आहे ती तुला विकतोय. म्हणजे केव्हा विकतोय, जे काही कर्ज घेतलेलं आहे ते जर कर्ज मी ठराविक तारखेला तुला दिलं नाही तर तुझ्याकडून घेतलेल्या कर्जाच्या मोबदल्यामध्ये मी माझी जी काही प्रॉपर्टी तुला सिक्युरिटी म्हणून देतोय ती प्रॉपर्टी तुला विकली असा त्याचा अर्थ होईल. म्हणजे तो ऍब्सोल्यूट ट्रान्सफर होईल. ही पहिली अट. दुसरी अट काय सांगितली, मी जर समजा तुला पैसे वापस केले तर आपल्यात झालेला हा सेलचा जो काही व्यवहार आहे तर तो वाईड होईल, तो अवैध ठरेल. ही दुसरी कंडिशन होती. तिसरी कंडिशन काय, जर मी तुला पैसे वापस केले तर तू मला माझी प्रॉपर्टी वापस करायची आहे. अशा 3 कंडिशन आहेत. आणि म्हणून ह्या 3 कंडिशनवरती बेस करणारा जो काही समजा मॉर्गेज आहे त्याला म्हटलं गेलं मॉर्गेज बाय कंडिशनल सेल. अशा पद्धतीच्या व्यवहाराला म्हटलं मॉर्गेज बाय कंडिशनल सेल. आता याच्यामध्ये तुम्हाला एक प्रोव्हिजो पण दिला. मग प्रोव्हाइडेड दॅट नो सच ट्रान्झॅक्शन शाल बी डीम्ड टू बी ए मॉर्गेज अनलेस द कंडिशन इज एम्बॉडेड इन द डॉक्युमेंट विच इफेक्ट्स ऑर पर्पोर्ट्स टू इफेक्ट द सेल. हा व्यवहार मॉर्गेज बाय कंडिशनल सेल तोपर्यंत अस्तित्वात येणार नाही जोपर्यंत त्या मॉर्गेज डीड मध्ये या पद्धतीची ही कंडिशन जी आहे ती टाकली जाणार नाही. मग 3 कंडिशन तुम्हाला बघायला मिळाल्या ज्यांची चर्चा आपण त्या ठिकाणी केली. ह्या मॉर्गेजच्या व्यवहारामध्ये जोपर्यंत अशा पद्धतीची कंडिशन असत नाही तोपर्यंत त्याला मॉर्गेज बाय कंडिशनल सेल म्हणता येणार नाही. आता ह्या मॉर्गेज बाय कंडिशनल सेलच्या संदर्भात त्याची इन्ग्रेडियंट जे आहे ते विचारात घेऊया. पहिला इन्ग्रेडियंट बघा, देर इज अन ऑस्टेन्सिबल सेल बाय द मॉर्गेजर. म्हणजे मॉर्गेज बाय कंडिशनल सेल मध्ये काय बघायला मिळतं आपल्याला, ऑस्टेन्सिबल सेल. ऑस्टेन्सिबल म्हणजे खरा नसतो, दिखाऊ स्वरूपाचा असतो. मग तो दिखाऊ स्वरूपाचा का म्हटला गेला, कारण त्या ठिकाणी कंडिशन अशा पद्धतीने टाकली होती, पैसे जर वापस दिले गेले तर सेल व्हाईड होईल, पैसे जर दिले गेले तर पुन्हा रिट्रान्सफर केले जाईल. आणि मग अशा पद्धतीची अट ही सेलमध्ये नसते. म्हणून या ठिकाणी म्हटलं गेलं मॉर्गेज बाय कंडिशनल सेल. म्हणून हा ऑस्टेन्सिबल स्वरूपाचा असतो. नंबर 2, देर इज अ कंडिशनल सेल. त्याच्यामध्ये कंडिशन्स असतात. नंबर 3, द कंडिशन प्रोव्हाइड दॅट इन केस ऑफ डिफॉल्ट कमिटेड बाय द मॉर्गेजर सेल शाल बिकम ऍब्सोल्यूट. पहिली जी कंडिशन आहे त्या कंडिशन मध्ये काय सांगितलं, इन केस ऑफ डिफॉल्ट कमिटेड बाय मॉर्गेजर सेल शाल बिकम ऍब्सोल्यूट. जर मॉर्गेजरने त्या ठिकाणी पैसे ठराविक वेळेला वगैरे दिले गेले नाही, त्याच्यामध्ये जर डिफॉल्ट निर्माण झाला तर त्या ठिकाणी हा जो काही मॉर्गेजर आहे तर मॉर्गेजरने केलेला सेल हा ऍब्सोल्यूट होईल. म्हणजे तो निरंकुश स्वरूपाचा असेल. त्या ठिकाणी मॉर्गेजीला संपूर्ण अधिकार त्या प्रॉपर्टीवरती जे आहे ते प्राप्त होतील. एक अशा पद्धतीची कंडिशन बघायला मिळते. पुढे डी मध्ये काय म्हणतं बघा, इन द इव्हेंट वेन मॉर्गेजर मेक्स द पेमेंट द सेल शाल बिकम व्हाईड. दुसरी कंडिशन होती, जर मॉर्गेजरने ते घेतलेलं कर्ज वापस केलं आणि दोघांमध्ये झालेला हा जो काही सेलचा व्यवहार आहे तर हा त्या ठिकाणी व्हाईट ठरेल. अशा पद्धतीची कंडिशन त्यामध्ये असते. पुढे सब क्लॉज ई मध्ये म्हटलं, ऑन पेमेंट ऑफ मॉर्गेज मनी द ट्रान्सफरी द मॉर्गेजी शाल ट्रान्सफर द प्रॉपर्टी टू द मॉर्गेजर. द कंडिशन फॉर सच ट्रान्सफर ऑर
रिपर्चेस शाल बी एम्बॉडियड इन द सेम डॉक्युमेंट सेम पे तर त्या डॉक्युमेंटमध्ये अशा पद्धतीची ही तरतूद ज्या वेळेला मॉर्गेजर घेतलेले कर्ज मॉर्गेजला परत करेल तर त्यावेळेला मॉर्गेजने ती प्रॉपर्टी याला काय करावी, रिसेल करावी. म्हणजे रिपर्चेस करण्याचा अधिकार मॉर्गेजर जो आहे तो त्या डीड मध्ये राखून ठेवत असतो. म्हणजे अशा पद्धतीच्या 5 इन्ग्रेडियंट्स तुम्हाला मॉर्गेज बाय कंडिशनल सेल मध्ये बघायला मिळतात. मग आता याचे काही फीचर्स काय आहेत मॉर्गेज बाय कंडिशनल सेलचे, तर ते फीचर्स बघताना आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल ओनरशिप पासेस फ्रॉम मॉर्गेजर टू द मॉर्गेजी. हे एक फीचर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. मॉर्गेज बाय कंडिशनल सेलमध्ये ओनरशिप जी आहे तर ती ट्रान्सफरर कडून म्हणजे मॉर्गेजर कडून मॉर्गेजीकडे जे आहे तर ते ट्रान्सफर होत असते. पोजेशन मे ऑर मे नॉट बी गिवन. पोजेशन जे आहे मॉर्गेजीला देऊ शकतो किंवा देऊ पण नाही शकत, ते डिपेंड करतं टर्म्स अँड कंडिशन वरती. देर इज अ नो पर्सनल लायबिलिटी ऑफ द ट्रान्सफरर. ट्रान्सफरर जो आहे तो पर्सनल लायबिलिटी वगैरे त्या ठिकाणी घेत नाही, कारण त्याने ऑलरेडी सांगितलेलं असतं की ठराविक वेळेला जर समजा ही रक्कम परत केली गेली नाही तर ती सेल जो आहे तो ऍब्सोल्यूट होईल, किंवा ठराविक वेळेला जर समजा रक्कम जमा केली वापस केली तर तो सेल व्हाईड होईल, किंवा ठराविक वेळेला जर समजा तुला पैसे दिले तर ती प्रॉपर्टी तू पुन्हा रिसेल करायची आहे. म्हणून या ठिकाणी ती पर्सनल लायबिलिटी नसते. नंबर 4, द मॉर्गेजर ऑन रिपेमेंट ऑफ द मॉर्गेज मनी इज एंटायटल टू रिकन्व्हेन्स. चौथं फीचर काय बघायला मिळतं, ज्या वेळेला मॉर्गेजर पैसे रिपेमेंट करेल तर त्यावेळेला तो मॉर्गेज जे आहे मॉर्गेज मनी हा जो आहे तो रिकन्व्हेन्स होण्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी तो अस्तित्वात असलेला आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे ज्या वेळेला मॉर्गेजर मॉर्गेजीला घेतलेले कर्ज वापस करेल तर त्यांच्यामध्ये ठरलेली अट अशा पद्धतीची असते की तो मॉर्गेजर ती प्रॉपर्टी रिपर्चेस करतोय, म्हणजे ती सेल झालीये, पण तो पैसे पुन्हा जर त्याने दिले तर ट्रान्सफर म्हणजे मॉर्गेजने ती प्रॉपर्टी काय करायची असते, पुन्हा याला रिसेल करायची असते. अशा पद्धतीची कंडिशन म्हणून म्हटलं की रिकन्व्हेन्स. आणि नंबर 5, बोथ द ट्रान्झॅक्शन मस्ट बी इनकॉर्पोरेटेड इन द सेम डॉक्युमेंट. या सगळ्या गोष्टींचा उल्लेख तो एका ट्रान्झॅक्शनच्या त्या माध्यमातून उल्लेख होणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. मग आता हे मॉर्गेज बाय कंडिशनल सेल रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे का, तर त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं वेअर द कन्सिडरेशन अमाऊंट ऑर द मॉर्गेज मनी इज ₹100 ऑर मोर द डॉक्युमेंट मस्ट बी रजिस्टर्ड. मग तुमचं मॉर्गेज बाय कंडिशनल सेल हे जर ₹100 जास्त रकमेचं जर असेल तर त्याचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे, ते कंपल्सरी आहे, हे या ठिकाणी लक्षात घेतलं गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण 2 प्रकार बघितले मॉर्गेजच्या संदर्भामध्ये. आता तिसरा प्रकार बघा. तिसरा प्रकार म्हटला गेला इशू फ्रक्च्युरी मॉर्गेज, जो सेक्शन 58D मध्ये सांगितला गेला इशू फ्रक्च्युरी मॉर्गेज. आता इशू फ्रक्च्युरीचा अर्थ होतो फलोपभोग. फलोपभोग म्हणजे त्याला आपण लाभ असं म्हणू शकतो. मग हा फलोपभोग म्हणजे कशा पद्धतीचा, मग हा शब्द का वापरला गेला, तर त्याची एकदा व्याख्या समजून घेऊ आणि मग त्याच्या माध्यमातून तुम्हाला इशू फ्रक्च्युरी मॉर्गेज म्हणजे नेमकं काय हे लक्षात येईल. व्हेअर द मॉर्गेजर डेलिव्हर्स पोजेशन or expressly or by implication binds himself to deliver possession of the mortgage property to the mortgagee. आता आपण याला टप्प्याटप्प्यामध्ये लक्षात घेऊ म्हणजे आपल्याला कटप्पापर्यंत पोहोचता येईल. पहिला भाग काय म्हटलाय तो नीट समजून घ्या. व्हेअर द मॉर्गेजर डेलिव्हर्स पोजेशन ऑर एक्सप्रेसली ऑर इम्प्लिकेशन बाइंड्स हिमसेल्फ टू डेलिव्हर पोजेशन ऑफ द मॉर्गेज प्रॉपर्टी टू द मॉर्गेजी. ज्या वेळेला मॉर्गेजर प्रॉपर्टीचं पोजेशन जे आहे ते मॉर्गेजीला डिलिव्हर करतो, किंवा एक्सप्रेसली किंवा इम्प्लिकेशनच्या माध्यमातून म्हणजे तो उघड पद्धतीने किंवा त्याच्या व्यवहाराच्या माध्यमातून किंवा त्या सर्कमस्टान्सेसच्या माध्यमातून तो स्वतःला बाइंड करून घेतो की ती जी काही प्रॉपर्टी मॉर्गेज केली जाणार आहे तिचं तो पोजेशन मॉर्गेजीला जे आहे ते देईल म्हणून. अँड ऑथोरायझेस हिम टू रिटेन सच पोजेशन अंटिल पेमेंट ऑफ द मॉर्गेज मनी. आणि त्या मॉर्गेजीला तो अधिकृत करतो की जोपर्यंत त्याच्याकडून घेतलेलं कर्ज हे वापस केलं जाणार नाही तोपर्यंत त्याला डिलिव्हर केली गेलेली पोजेशन जी आहे ती मालमत्ता त्याने त्याच्या ताब्यात ठेवायची. कोणी, मॉर्गेजीने. इशू फ्रक्च्युरी मॉर्गेज मध्ये मॉर्गेजर त्याची मालमत्ता अचल मालमत्ता मॉर्गेजीला त्या ठिकाणी ट्रान्सफर करतो, किंवा तो उघड पद्धतीने किंवा सुप्त पद्धतीने स्वतःला बांधून घेतो की ती मालमत्ता तो मॉर्गेजीला ट्रान्सफर करेल. आणि असं केल्यानंतर पुन्हा काय म्हटलं गेलं त्या ठिकाणी,
अँड ऑथोरायझेस हिम. आणि मग हा मॉर्गेजला त्या ठिकाणी ऑथोराइज करतो की त्याला डिलिव्हर केली गेलेली जी काही प्रॉपर्टी आहे त्याने तोपर्यंत त्याच्या ताब्यात ठेवावी जोपर्यंत पैसे फिटत नाहीत किंवा घेतलेलं कर्ज त्याला वापस दिलं जात नाही. अँड टू रिसिव्ह द रेंट्स अँड प्रॉफिट्स accruing from the property or any part of such rents and profits, and to appropriate the same in lieu of interest or in payment of the mortgage money, or partly in lieu of interest or partly payment of the mortgage money. The transaction is called an usufructuary mortgage, and the mortgagee an usufructuary mortgagee. अशा पद्धतीचं वर्णन तुम्हाला युसुफ्रॅक्चुअरी मॉर्गेजच्या संदर्भामध्ये केलं. त्या युसुफ्रॅक्चुअरी मॉर्गेजमध्ये हा मॉर्गेजर स्वतःची मालमत्ता मॉर्गेजला त्या ठिकाणी डिलिव्हर करतो, म्हणजे तिचं पोझिशन जे आहे ते देतो किंवा ते देण्याचं मान्य करतो उघड पद्धतीने किंवा सुप्त पद्धतीने. आणि त्या डिलिव्हरी केल्यानंतर तो त्या ठिकाणी मॉर्गेजीला, ज्याच्याकडून कर्ज घेतलंय त्याला ऑथोराइज करतो की ही प्रॉपर्टी तोपर्यंत तुझ्या ताब्यात राहील जोपर्यंत मी घेतलेलं कर्ज तुला वापस करत नाही तोपर्यंत. किंवा मग त्याच्यामध्ये तो असंही मान्य करतो की जोपर्यंत ही प्रॉपर्टी तुझ्या ताब्यामध्ये राहील तोपर्यंत ह्या प्रॉपर्टी पासून मिळणारे जे काही रेंट असेल, त्याच्यापासून मिळणारं जे काही उत्पन्न असेल, त्याच्यापासून मिळणारे इतर जे काही लाभ असतील ते सगळे लाभ तू तोपर्यंत घेशील. आता हे लाभ घेत असताना तो मॉर्गेजी जे आहे तर बघ दोन्ही गोष्टी त्या ठिकाणी ज्या आहेत त्या विचारात घेतल्या जातील. दोन्ही कोणत्या गोष्टी? आता जर समजा ए नावाच्या व्यक्तीने बी नावाच्या व्यक्तीकडून 5 लाख रुपयाचं कर्ज घेतलं आणि त्याच्या बदल्यामध्ये ए नावाच्या व्यक्तीने त्याची 1 एकर शेती ही बी नावाच्या व्यक्तीला त्या ठिकाणी डिलिव्हर केली की मी 5 लाख रुपयाचं कर्ज तुझ्याकडून घेतलंय, जोपर्यंत हे 5 लाख रुपयाचं कर्ज हे मी तुला वापस करत नाही तोपर्यंत माझी शेती जी आहे ही तुझ्या ताब्यात राहील. आणि त्या शेतीपासून मिळणारं जे काही समजा उत्पन्न असेल, त्याचं काही रेंट असेल, इतर काही प्रोड्यूस वगैरे मिळत असेल तर ते तू स्वतः त्या ठिकाणी काय कर, युटिलाइज कर, अप्रोप्रिएट कर, असं त्या ठिकाणी ठरवलं. मग आता ह्या 1 लाख रुपयावर होणारं जे काही कर्ज आहे त्या कर्जाच्या बदल्यामध्ये जर समजा त्या शेतीपासून मिळणारं जे काही उत्पन्न असेल, रेंट असेल, तर ते तू ठेव, असा पण व्यवहार होऊ शकतो. किंवा हे 1 लाख रुपयाची मुद्दल आणि त्या 1 लाख रुपयावरती होणारं व्याज, ह्या दोन्हीचं सुद्धा टप्प्याटप्प्याने किंवा थोड्या थोड्या रकमेच्या माध्यमातून दोन्हीचं सुद्धा तू अप्रोप्रिएशन, म्हणजे दोन्हीचा सुद्धा हिस्सा तुला दर वर्षाला जे काही मिळणारं उत्पन्न आहे त्याच्यामधून तू कट करावा आणि तो तुझा युटिलाइज करावा. मग हे जोपर्यंत हे कर्ज 1 लाख रुपयाचं कर्ज फिटत नाही, जेवढं काही कर्ज घेतलंय तेवढं ते फिटत नाही तोपर्यंत ती प्रॉपर्टी जी आहे तर त्या मॉर्गेजच्या ताब्यात राहील आणि तोपर्यंत मॉर्गेजी त्या प्रॉपर्टी पासून मिळणारं उत्पन्न जे आहे ते घेत राहील. मग हे उत्पन्न एकतर इंटरेस्ट म्हणून राहील किंवा इंटरेस्ट आणि मुद्दल जी आहे ती मायनस करणं दोन्हीच्या उद्देशासाठी सुद्धा ते घेतलेलं असेल. म्हणजे आता मॉर्गेजरने त्याची प्रॉपर्टी मॉर्गेजीकडे जी ट्रान्सफर केलेली आहे त्या प्रॉपर्टी पासून मॉर्गेजीला लाभ घेण्याचा जो अधिकार मिळाला म्हणून त्याला म्हटलं गेलं फलोपभोग युसुफ्रॅक्चुअरी मॉर्गेज. म्हणजे प्रॉपर्टी तर त्याच्या ताब्यामध्ये आहे कोणाच्या, मॉर्गेजीच्या. मग मॉर्गेजी त्या प्रॉपर्टी पासून मिळणारं जे काही उत्पन्न आहे तर ते अप्रोप्रिएट करू शकतो मग त्या रकमेवरचं व्याज म्हणून, किंवा व्याज आणि मुद्दल दोन्ही मायनस करण्याच्या अनुषंगाने, दोघांमध्ये ज्या पद्धतीच्या टर्म्स अँड कंडिशन ठरलेल्या असतील त्या अनुषंगाने. तर मॉर्गेजीला मॉर्गेजरच्या प्रॉपर्टीवरती उपभोग घेण्याचा जो काही अधिकार मिळाला म्हणून ह्या मॉर्गेजला म्हटलं गेलं मॉर्गेज युसुफ्रॅक्चुअरी मॉर्गेज, म्हणजे फलोपभोग. अशा पद्धतीचे हे मॉर्गेज अस्तित्वात असेल. आता या संदर्भात त्याचे इन्ग्रेडियंट दिले. द मॉर्गेजर डिलिव्हर्स पोजेशन टू मॉर्गेजी ऑर ॲग्रीड टू डिलिव्हर द पोजेशन. याच्यामध्ये मॉर्गेजर ॲग्री असतो पोजेशन द्यायला किंवा तो त्याने ऑलरेडी पोजेशन दिलेलं असतं. नंबर 2, द मॉर्गेजी हॅज राईट टू रिटेन द पोजेशन टिल पेमेंट ऑफ द मॉर्गेज मनी. मॉर्गेजीला कोणता अधिकार असतो? जोपर्यंत पैशाची परतफेड होत नाही तोपर्यंत त्या प्रॉपर्टीचं पोजेशन स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवायचं. नंबर 3, मॉर्गेजी हॅज अ राईट टू रिसिव्ह द रेंट्स अँड प्रॉफिट्स. मॉर्गेजीला अधिकार प्राप्त होतो त्या प्रॉपर्टी पासून मिळणारे जे काही रेंट असेल, त्यानंतर जे काही नफा असेल, हा सगळा स्वतःकडे ठेवायचा अधिकार त्या व्यवहाराच्या माध्यमातून तयार होतो. नंबर 4, मॉर्गेजी हॅज अ राईट टू अप्रोप्रिएट सच रेंट्स अँड प्रॉफिट्स सो रिसिव्ड. त्या प्रॉपर्टी पासून मिळणारा रेंट आणि प्रॉफिट्स वगैरे जो आहे तो अप्रोप्रिएट करणं, म्हणजे स्वतःच्या फायद्यासाठी ठेवून घेणं, वापरणं, हा अधिकार त्या ठिकाणी त्याला प्राप्त होतो. अशा पद्धतीचे 4 इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतात. मग या युसुफ्रॅक्चुअरी मॉर्गेजचे फीचर्स काय सांगता येतील? तर फीचरच्या अनुषंगाने पहिला मुद्दा सांगता येईल पोजेशन विथ मॉर्गेजी.
मॉर्गेजर कडून प्रॉपर्टी मॉर्गेजला डिलिव्हर केली जाते. म्हणजे ऍब्सोल्यूट इंटरेस्ट ट्रान्सफर होत नाही, फक्त काय होते, पोझिशन ट्रान्सफर केलं जातं. नंबर 2, एन्जॉयमेंट इज विथ मॉर्गेजी. त्या प्रॉपर्टी पासून मिळणारा जो काही उपभोग आहे, तर तो उपभोग घेण्याचं काम कोण करेल, तर तो मॉर्गेजी करेल. नंबर 3, मॉर्गेजी इज एन्टायटल टू रेंट्स अँड प्रॉफिट्स. प्रॉपर्टी पासून मिळणारा रेंट असेल, प्रॉफिट असेल, ते युटिलाइज करण्याचा अधिकार मॉर्गेजला असेल. नंबर 4, देर इज नो पर्सनल लायबिलिटी ऑफ द मॉर्गेजर. मॉर्गेजरची पर्सनल लायबिलिटी त्या ठिकाणी काहीच नाहीये. म्हणजे ऑलरेडी त्याने प्रॉपर्टीचं पोझिशन जे आहे ते मॉर्गेजला डिलिव्हर केलं, आणि व्यवहार होत असताना जोपर्यंत पैसा वापस केला जात नाही तोपर्यंत मालमत्ता ही मॉर्गेजच्याच ताब्यात राहणार आहे. त्यामुळे मॉर्गेजवरती पर्सनल लायबिलिटी कोणतीच येत नाही. आणि नंबर 5, द मॉर्गेजी हॅज अ राईट ऑफ फोरक्लोजर. मॉर्गेजीला जर वाटलं की हा व्यवहार संपुष्टात आणायचा तर तो आणू शकतो, म्हणजे तो अधिकार मॉर्गेजीला आहे. हे 5 फीचर्स या ठिकाणी बघायला मिळतात. मग युसुफॅक्चुअरी मॉर्गेजचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे का, तर त्या संदर्भात बोलताना म्हटलं, रजिस्ट्रेशन इज नेसेसरी व्हेन द मनी टेकन अंडर युसुफॅक्चुअरी मॉर्गेज इज ₹100 or more. When the mortgage money is less than ₹100, registration is not necessary. Delivery of possession is sufficient. इश्युफॅक्चुअरी मॉर्गेज जर त्याचा व्यवहार हा 100 किंवा 100 रुपयापेक्षा जास्तचा असेल तर रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे. आणि जर तो 100 रुपयापेक्षा कमी असेल तर रजिस्ट्रेशन जे आहे तर मेअर डिलिव्हरी ऑफ पोझिशन सफिशियंट आहे, रजिस्ट्रेशन गरजेचं नाही. आता आपण हा तिसरा प्रकार बघितल्यानंतर चौथ्या प्रकाराकडे जाऊया. चौथा प्रकार सांगितला गेला तुम्हाला इंग्लिश मॉर्गेज. सेक्शन 58E जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिश मॉर्गेज कशाला म्हणायचं त्या संदर्भामध्ये बोलल्या गेलं, आणि त्याच्या माध्यमातून सांगितलं, वेअर द मॉर्गेजर बाइंड हिमसेल्फ टू रिपे द मॉर्गेज मनी ऑन ए सर्टन डेट अँड ट्रान्सफर्स द मॉर्गेज प्रॉपर्टी ऍब्सोल्युटली टू द मॉर्गेजी, but subject to a proviso that he will be retransfer it to the mortgagor upon payment of the mortgage money as agreed. The transaction is called as English mortgage. आता हा जो काही व्यवहार आहे इंग्लिश मॉर्गेज म्हणजे हा सरळ सरळ स्वरूपाचा असलेला व्यवहार आहे. या व्यवहारामध्ये जे म्हटलं गेलं, मॉर्गेजर जो आहे तो स्वतःला त्या ठिकाणी बाइंड करतो की घेतलेलं कर्ज जे आहे मॉर्गेज मनी तो रिपे करील ऑन अ सर्टन डेट. आणि जर समजा त्या ठराविक तारखेला त्याने ते पैसे ट्रान्सफर केले नाही तर ती जी काही प्रॉपर्टी आहे म्हणजे मॉर्गेज केली गेली प्रॉपर्टी ही मॉर्गेजला ऍब्सोल्युटली ट्रान्सफर होईल असा त्याचा अर्थ होईल. पण असं करत असताना तो त्या ठिकाणी काय टाकतो, एक प्रोव्हिजो टाकतो, एक अट टाकतो. काय अट टाकतो, दॅट ही विल बी रिट्रान्सफर इट टू द मॉर्गेजर अपॉन पेमेंट ऑफ द मॉर्गेज मनी ॲज ॲग्रीड. मग एक अट काय टाकलेली असते की ज्या वेळेला हा मॉर्गेजर घेतलेलं कर्ज जर मॉर्गेजीला वापस करेल तर ती प्रॉपर्टी पुन्हा याने रिट्रान्सफर करायची असते. मॉर्गेजीने ती प्रॉपर्टी मॉर्गेजरला पुन्हा रिट्रान्सफर करायची असते. असा सरळ सरळ जो काही व्यवहार आहे, म्हणजे मॉर्गेजर मॉर्गेजीकडून कर्ज घेईल, कर्ज घेत असताना तो त्याला सांगेल की एका ठराविक तारखेला मी तुला पैसे वगैरे देईल, आणि जर ते दिले नाही तर ही प्रॉपर्टी वगैरे काय होईल, ती तुझ्या ताब्यात राहील, म्हणजे ती तुलाच विकली असं त्याचा अर्थ होईल. म्हणजे आपण कंडिशनल बाय मॉर्गेज बाय कंडिशनल सेल बघितलं होतं दुसऱ्या प्रकारामध्ये, त्याच्याशी साधर्म्य दाखवणारा हा प्रकार इंग्लिश मॉर्गेज. आणि आता याच्यामध्ये पुन्हा एक अट टाकली, कारण कंडिशनल सेलमध्ये 3 अटी होत्या, याच्यामध्ये तुम्हाला प्रोव्हिजो एकच बघायला मिळतो. मग प्रोव्हिजो हा सांगितला गेला की ज्या वेळेला हा मॉर्गेजर रिपेमेंट करेल मॉर्गेजीला तर त्यावेळेला मॉर्गेजीने ती प्रॉपर्टी रिट्रान्सफर करायची असते. हा सरळ सरळ जो व्यवहार आहे तर ह्या व्यवहाराला या ठिकाणी म्हटलं गेलं इंग्लिश मॉर्गेज. आता या इंग्लिश मॉर्गेजचे इन्ग्रेडियंट्स काय बघायला मिळतात, तर त्यातला पहिला इन्ग्रेडियंट्स बघा, मॉर्गेजर बाइंड्स हिमसेल्फ पर्सनली टू रिपे द मॉर्गेज मनी ऑन सर्टन डेट. मॉर्गेजर जो आहे तो स्वतःला त्या ठिकाणी बांधून घेतो पर्सनली, वैयक्तिकरित्या, टू रिपे द मॉर्गेज मनी ऑन सर्टन डेट. ठराविक तारखेला मॉर्गेज मनी जो आहे तो देईल अशा पद्धतीने स्वतःला बांधून घेण्याचं काम हा मॉर्गेजर करतो. नंबर 2, द मॉर्गेजर ट्रान्सफर्स द मॉर्गेज प्रॉपर्टी ऍब्सोल्युटली टू द मॉर्गेजी. याही व्यवहारामध्ये मॉर्गेजर ती प्रॉपर्टी ऍब्सोल्युटली मॉर्गेजला ट्रान्सफर करत असतो. नंबर 3, सच ए ट्रान्सफर इज सब्जेक्टेड टू कंडिशन. ऍब्सोल्यूट ट्रान्सफर करतो, पण नंबर 3 मध्ये काय म्हटलं गेलं, सच अ ट्रान्सफर इज सब्जेक्टेड टू कंडिशन फॉर रिट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी बाय द मॉर्गेजी टू द मॉर्गेजर. ऍब्सोल्यूट ट्रान्सफर करतो पण विथ सब्जेक्ट टू कंडिशन असते, आणि ती कंडिशन काय असते, व्हेन that repayment will be made by the mortgagor to the mortgagee. So at that time, this will be the responsibility of the mortgagee
टू रिट्रान्सफर दॅट प्रॉपर्टी टू मॉर्गेजर. या 3 गोष्टी या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश मॉर्गेजमध्ये ज्या आहेत त्या बघायला मिळतात. इंग्लिश मॉर्गेजचे फीचर्स काय सांगता येतील? तर पहिलं फीचर बघा, पर्सनल लायबिलिटी बाय द मॉर्गेजर. मॉर्गेजर या ठिकाणी स्वतःला बांधून घेतो की ठराविक दिवशी मी घेतलेली रक्कम जी आहे ती वापस करेल. नंबर 2, ऍब्सोल्यूट ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी. या ठिकाणी प्रॉपर्टी ऍब्सोल्युटली ट्रान्सफर झालेली असते ट्रान्सफरर कडून ट्रान्सफरीला. नंबर 3, कंडिशन ऑफ रिट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी. पुन्हा कंडिशन त्यामध्ये असते की ज्या वेळेला पैसे परत केले जातील, तर पैसे परत केल्यानंतर मॉर्गेजीने प्रॉपर्टी सुद्धा परत करायची आहे, अशा पद्धतीचा असणारा व्यवहार याला इंग्लिश मॉर्गेज असं म्हटलं गेलं. आता हे 4 प्रकार बघितल्यानंतर आता 5व्या प्रकाराकडे जाऊया. आणि 5वा प्रकार सांगितलं तुम्हाला, मॉर्गेज बाय डिपॉझिट ऑफ टायटल डीड्स. सेक्शन 58च्या सब क्लॉज एफ मध्ये हा तुम्हाला सांगितला गेलेला प्रकार. आता इंग्लिश मॉर्गेजचं रजिस्ट्रेशन केलं जातं का? तर इंग्लिश मॉर्गेजचं सुद्धा 100 रुपयापेक्षा जास्त जर व्हॅल्यू असेल तर रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. 100 रुपयापेक्षा कमी असेल तर रजिस्ट्रेशन ऑप्शनल आहे. या ठिकाणी लक्षात घ्यायचं. आणि मग आता आपण पुढच्या 5व्या प्रकाराकडे जाऊया, मॉर्गेज बाय डिपॉझिट ऑफ टायटल डीड्स. सेक्शन 58F मध्ये सांगितला गेला. काय म्हणतो बघा, where a person in any of the following towns, namely the towns of Calcutta, Madras and Bombay, and in any other town which the state government concerned may, by notification in the official gazette, specify in this behalf, delivers to a creditor or his agent documents of title to immovable property with intent to create a security thereon, the transaction is called a mortgage by deposit of title deeds. मग आता एक मॉर्गेज बाय टायटल डीड्स म्हणजे नेमकं काय? ज्या वेळेला मॉर्गेजीकडून कर्ज घेतो आणि त्याच्या बदल्यात त्याला काहीतरी सिक्युरिटी देणं गरजेचं असतं. म्हणजे सिक्युरिटी देणं म्हणजे नेमकं काय करणं? तर सिक्युरिटी देणं म्हणजे त्या मालमत्तेचे जे काही दस्तऐवज आहेत, टायटल डीड, टायटल मालकी हक्काचा जो काही कागदपत्र आहेत, जे दस्तऐवज आहेत, ते मालकी हक्काचे कागदपत्र काय करणं, मॉर्गेजरने मॉर्गेजीला सिक्युरिटी म्हणून देणं, असा जो व्यवहार होतो त्या व्यवहाराला म्हटलं जातं तुमचा मॉर्गेज बाय डिपॉझिट ऑफ टायटल डीड्स. बँका ज्या वेळेला कर्ज देतात तर कर्ज देताना अशा पद्धतीने बँका तुमच्याकडून टायटल डीड हे घेत असतात. तर हा जो काही प्रकार आहे, पण हा प्रकार कुठे सांगितला गेला? हा सांगत असताना म्हटलं गेलं की फॉलोविंग टाउन्स. मग कोणते टाउन? त्या ठिकाणी तुम्हाला कलकत्ता, मद्रास आणि बॉम्बे ही 3 शहरं सांगितली. आणि ह्या 3 शहरांच्या व्यतिरिक्त प्रत्येक राज्य सरकार, त्या राज्य सरकाराला ज्या ज्या शहरामध्ये अशा पद्धतीचे हे व्यवहार आणावे वाटतील आणि मग सरकारी राजपत्रामध्ये डिक्लेअर करेल की ह्या ह्या राज्यामध्ये किंवा ह्या भूभागामध्ये अशा पद्धतीचे व्यवहार जे आहेत ते अस्तित्वात येऊ शकतात. ज्या वेळेला मॉर्गेजर त्याच्या प्रॉपर्टीचे मालकी हक्काचे कागदपत्र हे सिक्युरिटी म्हणून मॉर्गेजीला देतो आणि त्याच्या बदल्यामध्ये मॉर्गेजीकडून लोन घेतो, ह्या व्यवहाराला मॉर्गेज बाय डिपॉझिट ऑफ टायटल डीड्स असं म्हटलं जातं. हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं. इट इज ऍप्लिकेटेड टाउन्स ओनली. हा जो काही प्रकार आहे हा सगळीकडे प्रचलित नाही. मग हा कुठे अस्तित्वात आहे? फक्त ठराविक शहरामध्ये अस्तित्वात असलेला बघायला मिळतो. मग त्या अनुषंगाने एक इन्ग्रेडियंट म्हणून हा आपल्याला सांगता येईल. नंबर 2, ओरिजिनली इट वॉज ऍप्लिकेबल टू द टाउन्स ऑफ कलकत्ता, मद्रास अँड बॉम्बे. कायदा आपला 1882चा आहे आणि त्यावेळेला आपण ब्रिटिशांकडून रूल केलं जात होतो. त्यावेळेला हे 3 शहरं प्रेसिडेन्सी टाउन्स म्हणून ओळखले जात होते आणि म्हणून मद्रास, कलकत्ता आणि बॉम्बे सुरुवातीला ह्या 3 शहरांना हा लागू असलेला बघायला मिळतो. नंबर 3, द स्टेट गव्हर्नमेंट इज एम्पावर्ड by notification in the official gazette to extend the application of the to the other towns. प्रत्येक राज्य सरकारला या कायद्याच्या माध्यमातून एम्पॉवर करण्यात आलं की सरकारी राजपत्रामध्ये घोषणा करून इतर शहरांना सुद्धा अशा पद्धतीचा हा व्यवहार लागू करायचा की नाही, तर ते राज्य सरकार लागू करू शकतं. नंबर 4, द मॉर्गेजर डेलिव्हर्स टू द क्रेडिटर्स और हिज एजंट डॉक्युमेंट्स ऑफ टायटल ऑफ इमोबल प्रॉपर्टी. हा मॉर्गेजर जो आहे तर त्या मॉर्गेजीला किंवा त्याच्या एजंटला त्या ठिकाणी याच्या संदर्भातले जे काही दस्तऐवज आहे तर ते दस्तऐवज डिलिव्हर करेल किंवा त्यांचं पोझिशन जे आहे ते त्यांच्याकडे देऊन टाकेल. नंबर 5, सच ए डिलिव्हरी ऑफ डॉक्युमेंट इज विथ इन्फॉर्मेशन टू कॉन्स्टिट्यूट कस्टडी ऑफ द डॉक्युमेंट्स विथ द मॉर्गेजी. तर हे जे काही डॉक्युमेंट्स वगैरे दिले जातील तर ते डॉक्युमेंट देत असताना हे डॉक्युमेंट्स मॉर्गेजीच्या कस्टडीमध्ये राहतील
या संदर्भातली इन्फॉर्मेशन ही मॉर्गेजरला आणि मॉर्गेजीला किंवा मॉर्गेजीचा एजंट यांना जे आहे ते ती त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. नंबर 6, द ट्रान्झॅक्शन इज अफेक्टेड व्हेअर व्हेअर द पोझिशन इज विथ मॉर्गेजर ओनली. या ट्रान्झॅक्शन मध्ये या ठिकाणी काय असते तर तिथं तर प्रॉपर्टीचं पोझिशन जे आहे ते मॉर्गेजरकडेच असते. त्या पोझिशनची डिलिव्हरी जी आहे ती केली जात नाही. अशा पद्धतीने 6 इन्ग्रेडियंट्स तुम्हाला इंग्लिश मॉर्गेजच्या अनुषंगाने जे आहे ते लक्षात घ्यायचे आहेत. मग याचं रजिस्ट्रेशन गरजेचं आहे का? तर त्या संदर्भात बोललं गेलं, रजिस्ट्रेशन इज नॉट नेसेसरी. मॉर्गेज बाय डिपॉझिट ऑफ टायटल डीड्स may be made without any writing or registration. Merely delivery of documents with an intention to secure the debt is enough for constituting a valid equitable mortgage. म्हणजे रजिस्ट्रेशन ऑप्शनल असलेलं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं, पण बँका हे रजिस्ट्रेशन करूनच घेतात की जेणेकरून एव्हिडन्स त्या ठिकाणी जो आहे तो क्रिएट होत असतो. कारण ह्या ओरल गोष्टी नंतर सिद्ध करणं जे आहे ते जड जात असतं. तर अशा पद्धतीचा जो काही व्यवहार आहे तर त्याला हे इंग्लिश मॉर्गेज म्हटलेलं या ठिकाणी बघायला मिळतं. आणि शेवटचा 6वा प्रकार जो सांगितला गेला तुम्हाला मॉर्गेजचा, तो आहे अनोमॉलस मॉर्गेज. मग आता अनोमॉलस मॉर्गेज म्हणजे नेमकं काय? तर सेक्शन 58G मध्ये अनोमॉलस मॉर्गेजची तुम्हाला व्याख्या देण्यात आली आणि त्याच्या माध्यमातून सांगण्यात आलं की हे अनोमॉलस मॉर्गेज जे आहे तर ते अशा पद्धतीचं मॉर्गेज आहे की वर सांगितलेले जे काही 4-5 प्रकार आहेत तर त्या प्रकारामध्ये मोडत नाही, पण दुसऱ्याच याच्या व्यतिरिक्त कुठल्या तरी दुसऱ्या प्रकारानं ते अस्तित्वात आलेलं असतं आणि भारतामध्ये ते प्रचलित असतं. म्हणजे मॉर्गेज व्यवहार जो आहे तो मॉर्गेजच असतो. पण हे जे काही 5 प्रकारवरती सांगितले, या कोणत्याच 5 प्रकारामध्ये ते बसत नाही किंवा वरच्या कोणत्या तरी 2 किंवा 2 पेक्षा जास्त प्रकार जे आहेत ते त्याच्यामध्ये सामील असलेले बघायला मिळतात आणि म्हणून त्याला म्हटलं गेलं अनोमॉलस मॉर्गेज. बघा काय म्हणतं सेक्शन 58G, अनोमॉलस मॉर्गेज ए मॉर्गेज विच इज नॉट ए सिम्पल मॉर्गेज, ए मॉर्गेज बाय कंडिशनल सेल, an usufructuary mortgage, an English mortgage, or a mortgage by deposit of title deeds within the meaning of this section is called anomalous mortgage. म्हणजे वर सांगितलेले जे काही 5 प्रकार आहे त्या 5 प्रकारामध्ये जे मोडत नाही पण मॉर्गेज म्हणून ते त्या ठिकाणी दिसतं, असतं, अस्तित्वात पण असतं, असा जो काही प्रकार आहे ते त्याला म्हटलं गेलं अनोमॉलस. अनोमॉलस म्हणजे त्याला त्या ठिकाणी निनावी स्वरूपाचं, त्याला असं पर्टिक्युलर नाव जे आहे ते देता येणार नाही. पण त्याचे इन्ग्रेडियंट जे आहे तर हे ह्या 5 पैकी कोणतेही 2 मॉर्गेजचे इन्ग्रेडियंट्स हे त्याच्यामध्ये जे आहे ते अवेलेबल असू शकतात आणि म्हणून त्याला एकच नाव जे आहे ते त्या ठिकाणी देता येणार नाही, म्हणून म्हटलं गेलं अनोमॉलस मॉर्गेज. मग आता या अनोमॉलस मॉर्गेजचे इन्ग्रेडियंट्स काय आहेत? तर त्यामध्ये पहिला इन्ग्रेडियंट सांगितला गेला ट्रान्सफर ऑफ अन इंटरेस्ट इन स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी. अनोमॉलस मॉर्गेजमध्ये जे आहे तर त्या ठिकाणी प्रॉपर्टी मधला इंटरेस्ट जो आहे तर तो ट्रान्सफर केला जातो एका स्पेसिफिक इमोबल प्रॉपर्टी मधला. नंबर 2, सच मॉर्गेज इज फॉर द पर्पज ऑफ रिपेमेंट ऑफ लोन ऑर डेप्ट. हे जे काही ट्रान्सफर त्या ठिकाणी केला जातो किंवा हा जो काही मॉर्गेज या ठिकाणी निर्माण केला जातो त्याचा उद्देश काय असतो? रिपेमेंट ऑफ लोन ऑर डेप्ट. जे काही कर्ज घेतलेलं असेल ते वापस केलं जाईल, हा त्या पाठीमागचा उद्देश असतो. किंवा परफॉर्मन्स ऑफ एंगेजमेंट मनी गिव्हिंग राईज टू पेक्युनियरी लायबिलिटी. किंवा याच्या माध्यमातून एक तर लोन म्हटलं गेलं, डेप्ट म्हटलं गेलं किंवा परफॉर्मन्स ऑफ एंगेजमेंट मनी गिव्हिंग राईज टू पेक्युनियरी लायबिलिटी, ज्याच्या माध्यमातून आर्थिक व्यवहारांची जबाबदारी निर्माण होणार आहे त्याचं रिपेमेंट करण्याच्या उद्देशाने हे अनोमॉलस मॉर्गेज तुमचं तयार केलं गेलेलं असतं किंवा त्या उद्देशाने ते अस्तित्वात आलेलं असतं. नंबर 3, सच मॉर्गेज इज नॉट अमाउंटिंग टू. आता हे 6व्या प्रकारामध्ये सांगितलेलं मॉर्गेज हे कशामध्ये मोडणार नाही? तर त्याला सिंपल मॉर्गेज म्हणता येणार नाही, त्याला मॉर्गेज बाय कंडिशनल सेल म्हणता येणार नाही, त्याला इस्युफॅक्चुअरी मॉर्गेज म्हणता येणार नाही, तो इंग्लिश मॉर्गेज पण नसणार किंवा मॉर्गेज बाय डिपॉझिट ऑफ टायटल डीड्स असं सुद्धा त्याला त्या ठिकाणी जे आहे ते म्हणता येणार नाही. या 5 प्रकारामध्ये न मोडणारं पण या 5 प्रकारापैकी काही प्रकारांचे इसेन्शियल इन्ग्रेडियंट्स घेऊन चालणारं अशा पद्धतीचा असणारा जो काही व्यवहार, कारण असे काही व्यवहार भारतामध्ये होतात ते डिपेंड करतात वेगवेगळ्या भागातच्या ज्या काही म्हणजे ट्रॅडिशन्स आहेत, परंपरा आहेत, त्या भागावरती ते डिपेंड आहे आणि त्या अनुषंगाने ते व्यवहार अस्तित्वात आलेले असतात. म्हणून त्याला म्हटलं गेलं अनोमॉलस. हे अनोमॉलस म्हणजे वरच्या 5 प्रकारामध्ये मोडत नाही, ते सिंपल पण नसतं, ते मॉर्गेज बाय कंडिशनल सेल पण नसतं, ते इश्यू फॅक्चुअर पण नसतं, इंग्लिश पण नसतं आणि बाय डिपॉझिट ऑफ टायटल डीड्स पण नसतं. तर यांच्या व्यतिरिक्त असणारं हे वेगळं स्वरूपाचं त्याला म्हटलं गेलं अनोमॉलस मॉर्गेज. म्हणून त्या अनुषंगाने बोलताना म्हटलं गेलं वेन द मॉर्गेज कॅन नॉट बी क्लासिफाईड इन टू फर्स्ट 5 कॅटेगरीज देन द मॉर्गेज इज कॉल्ड ॲज अनोमॉलस मॉर्गेज. सो इट इज अ रेसिड्युरी कॅटेगरी ऑफ मॉर्गेज. याला उर्वरित एक प्रकार मॉर्गेजचा म्हणून जो आहे तो विचारात घेतला जातो. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण या ठिकाणी सेक्शन 58A पासून 58G पर्यंत
58 ए मध्ये आपण 5 टर्म विचारात घेतल्या आणि 58 सबक्लॉज बी पासून तर जी पर्यंत मॉर्गेजचे 6 प्रकार विचारात घेतले. यानंतर मॉर्गेजच्या संदर्भामध्ये काही महत्वपूर्ण कन्सेप्ट सेक्शन 58 पासून तर 99 पर्यंत हा मॉर्गेजच्या संदर्भात बोलतात आणि 99 पासून तर 104 पर्यंत चारच्या संदर्भात बोलतात. सेक्शन मॉर्गेजच्या संदर्भातला रिमेनिंग पार्ट हा आपण उद्याच्या लेक्चरमध्ये या ठिकाणी कव्हर करणार आहोत. मग ते राईट्स अँड लायबिलिटीज असतील किंवा काही बेसिक छोट्या छोट्या कन्सेप्ट असतील आणि चार्ज या संदर्भातली चर्चा आपण ही उद्याच्या लेक्चरला करूया. आज आपण या ठिकाणी थांबतोय.